एक अष्टपैलू व्यक्तिमत्व जो एकच आपल्याला कितें घेवन बसना म्हणजे ताणें ताची पर्सनॅलिटी इतली वेरियस डायमेन्शन्स दिल्यात की तुमकां आयकूनच अजाप दिसतलें. ही इज अ मेकॅनिकल इंजिनियर बाय प्रोफेशन, an actor par excellence, a model, a writer, a poet. Many do not know about this. A good tabla player, a very good photographer, and a subject which is very dear to me, a compulsive trekker, a hiker, and now due to his passion for wildlife, brand ambassador for forest and wildlife of Maharashtra, of government of Maharashtra. हे सगळें आयकतकीर मातसो भंय दिसता ह्या मनशाक हांवें कितें विचारप, खंयच्यान सुरवात करप काय म्हणून. बट आय हॅव टू स्टार्ट समवेर. पूण आतां हांव तुमचे मुखार जे पळय येतलें तो एक्टर किंवा मॉडेल ह्या संदर्भात हांव तांचे कडेन खबऱ्यो मारपाना, तर तांचे कडेन हांव खबऱ्यो मारतलें तांचे भटकंती ह्या विशयाचेर. तुम्ही एक कुठनच सुरू केली. हाऊ डीड यू गेट गोईंग अँड हू इन्स्पायर्ड यू, व्हॉट इन्स्पायर्ड यू? ॲक्च्युली सुरुवात कशी झाली, कुठे झाली मला माहिती नाही. आता सगळ्यात पहिल्यांदा मी सुरुवात करतो कारण मला भाषण करायला मिळालंच नाही असं म्हटलं आणि मला भाषण करायला फारसं आवडत नाही. पण फर्स्ट ऑफ ऑल देव तुमचे सगळ्यांचे बरे करू. तुम्ही सगळे आल्यात, सगळे आम्ही आणि मित्रमंडळ. आणि म्हाका अभिमान असा की स्मिताबाई तिमले म्हागेली बहीण आणि म्हाका खबर नाशिल्लें की ती इतली सुंदर पोएट्री करता. आत्ताच माझ्या हातात जेव्हा पुस्तक आलं 2-3 दिवसापूर्वी तेव्हा मी ते पुस्तक बघितलं आणि आय वॉज प्लेझंटली सरप्राईज. म्हणजे माझ्या कोकणीवर एवढी कमांड नाही पण अर्थात नाही तुम्ही चांगली बोलतात म्हणजे आम्ही समजू शकतो. तर कवीची स्पंदनं कवीला कळतात. तसं तिच्या लेखनातून मला जाणवलं की फार तरल संवेदनाक्षम असं तिने लिहिलेलं आहे. आणि मला अनेक आश्चर्य आणि आनंद असा वाटला की मी पण काही कविता करतो आणि बऱ्याचशा ज्या कविता वाचताना मला माझ्या कविता त्याच्यात रिफ्लेक्ट झालेल्या दिसल्या. त्या बहुतेक जीन्सचा परिणाम असावा. तर आता तुमचा जो प्रश्न होता की हे कुठून सुरू झालं, तर हे सुरू झालं माझ्या वडिलांपासून. कारण माझे वडील सुद्धा फटके, त्यांना फटकायला फार आवडायचं आणि आमच्या लहानपणापासूनच ते आम्हाला खूप निरनिराळ्या ठिकाणी शिकवायचे. म्हणजे लहानपणी ज्या छोट्या सुट्ट्या असतात आपल्या दिवाळीच्या वगैरे अशा छोट्या सुट्ट्यामध्ये आम्ही जवळपासच्या ठिकाणी जायचो. माथेरान, महाबळेश्वर किंवा त्यांना इतपत की लोहगड, विसापूर अशा किल्ल्यांवर सुद्धा खांद्यावर बसून ते आम्हाला गेलेले. आणि दुसऱ्या माझ्या मोठ्या सुट्टीमध्ये एक मे महिन्यातली साधारण 10-15 दिवस गोव्यातच जायचे. आणि त्यातही फोंडा, कुकळी आमची आवडती गावं. आमच्या इकडे पांडुरंग काका बसले, त्यांच्याकडे कुकळीला आमचा अड्डा असायचा, फोंड्याला अड्डा असायचा. सगळे आम्ही मित्रमंडळ यायचो, सगळी मुलं, नातेवाईकांची मुलं. तर हा तो एक मोठा प्रकार असायचा बाहेर फिरण्याचा. नंतर भारतभर आम्ही फिरायचो मोठ्या सुट्टीमध्ये. म्हणजे पार केरळापासून ते काश्मीरपर्यंत आम्हाला वडिलांनी फिरला. तर हा जो भटका जीन आहे मला वडिलांकडून आलेला आहे आणि तीच आवड माझी पुढे जोपासली गेली आणि मी स्वतः भटकायला लागलो. इनफॅक्ट माझ्या चंदेरी भटकंती नावाच्या पुस्तकाला माझं सद्भाग्य आहे की त्याचा तुम्ही याचा उल्लेख केला नाही केला. चंदेरी भटकंती हे माझं फिल्म्सवरचं पुस्तक आहे. त्याच्यात बाळासाहेब ठाकरेंनी मला प्रस्तावना दिली आणि माझं ते भाग्य आहे की एवढ्या मोठ्या माणसाने प्रस्तावना दिली. त्याच्यात त्यांनी मला भटके आणि विमुक्त जातींचा नेता असं म्हटलं. त्यामुळे माझं भटकणं हे आता महाराष्ट्रभर माहिती झालेलं आहे आणि याचं भटकण्याचं मूळ हे इकडे मी तुम्हाला सांगितलं माझे वडील. आणि मला तुम्हाला हे पण विचारायचं आहे की तुम्ही इंजिनिअरिंग करत होता. आता तुम्ही कुठेही बघितलं तर इंजिनिअरिंग म्हणजे प्रचंड मनस्ताप, मग अकॅडमिकली व्हेरी टॅक्सिंग. हे सगळं करताना तुम्हाला भटकंती करायला किंवा ट्रेकिंग करायला, वर गडावर जाऊन राहायला वेळ कसा काय मिळाला? तेच ते टॅक्सिंग आणि त्रासदायक असल्यामुळे विरक्ती येते आणि मग आपण माणसं काहीतरी चांगलं शोधायला बाहेर पडतो. आनंद मिळाला तसं मीही बाहेर पडलो आणि त्या इंजिनिअरिंगचा मला कधीच त्याच्यात इंटरेस्ट नव्हता. म्हणजे इंजिनिअरिंग केलं पण आय वॉज नेव्हर त्याच्यात रमलो कधीच नाही. आणि त्यामुळे माझा नेहमीच पिंड आणि ओढा फिरण्याकडे, नवीन नवीन शोधणे, किल्ले शोधणे. बेसिकली मी फोटोग्राफी करताच फिरायला सुरुवात केली. आणि जेव्हा फोटोग्राफी करायला मी एकटाच जायचो, कुठल्या तरी किल्ल्यावर जाऊन राहायचो, गुहेत जाऊन राहायचो आणि तिकडे जाऊन फोटोग्राफी करायचो, तेव्हा मला असं जाणवलं लागलं की आपल्या या प्रत्येक किल्ल्याची जो एक इतिहासाची जोड आहे, आमच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक किल्ल्याला शिवाजी महाराजांची कुठेतरी इतिहासाची जोड आहे. तर हे महाराजांनी इकडे किल्ले का बांधले, कशामुळे बांधले असतील, अशी कारणं काय असतील, हे सगळं हळूहळू माझ्या डोक्यात ते पण यायला लागलं. आणि मग इतिहासाची, भूगोलाची सांगड मी करायला लागलो आणि मग तिथून माझ्या लिखाणाची सुरुवात झाली. लोकप्रभामध्ये पहिल्यांदा मी कॉलम दिला, अनोखी पर्यटन स्थळे, त्याला प्रचंड पॉप्युलर झाला तो. आणि मग
भटकणं पुस्तक रूपाने पुढे आलं. माझी मुलुकी हे आय थिंक इट्स अ कॉम्पायलेशन ऑफ ऑल द अनोखी पर्यटन स्थळाचे सगळे आर्टिकल्स एकत्र करून माझी मुलुकी हे पुस्तक झालं, ज्याच्यात आता 15 आवृत्ती निघाले आणि अतिशय ते पॉप्युलर आहे महाराष्ट्रात. भटकन ही सिरियल त्या पुस्तकावर बेस्ट होती. हा तेच मी तुम्हाला विचारणार होते की भटकंती हे म्हणजे व्हॉट प्रॉम्प्टेड यू टू डू दॅट, त्याच्या पाठी कोण होते? काय झालं, हे सगळं पुस्तक रूपाने जेव्हा माझी मुलुकी आलं लोकांना आवडायला लागलं, तेव्हा माझे एक मित्र आहेत युनिक पिक्चर्सचे, संतोष कोल्हे, जे आता एकता कपूरचं ब्लू व्हाईट बेबी सारखं मानलं जातं, म्हणजे सास भी कभी बहू थी पासून ते बऱ्याचशा त्यांच्या सिरियल त्यांनी केल्या आणि माझ्या भटकंतीचे ते गेली 10 वर्ष डायरेक्टर आहेत. तर त्यांना त्यांची जेव्हा पहिली भेट झाली तेव्हा ते मला म्हणाले की आपण तुझं जर हे सगळं लिहिणं लोकांना आवडतं, जी फोटोग्राफी आवडते, तर हे आपण ऑडिओ व्हिज्युअल ह्याच्यातनं आणलं तर लोकांना आवडेल. आणि म्हणून भटकंती हा पहिला आमचा एपिसोड आम्ही केला झी टीव्हीवर आणि त्याला प्रचंड दाद मिळाली आणि गेली 10 ते 12 वर्ष अव्याहत चालू आहे. भटकंती करताना म्हणजे आमची जी काही नवीन मंडळी आहे, म्हणजे यंग क्राऊड हू आर ट्राइंग टू डू सम ट्रॅव्हलॉग्स अँड थिंग्स लाईक दॅट, त्यांच्याकरता म्हणून मी मुद्दाम तुम्हाला हे विचारते की भटकंती करताना त्याच्या पाठी तुम्हाला काय काय तयारी पाहिजे, म्हणजे तुम्ही कसली तयारी करतात? तुम्हाला रेडी करायची गरज असते का? तुमची टीम काय असते तिथे? तुमचं स्क्रिप्टिंग कोण करतात? शूटिंग करता जातो तेव्हा अर्थात रेडी करायला, कारण मी जिकडे जिकडे जाऊन आलो आणि मी लिहिलंय त्याला बराच काळ उलटलाय. म्हणजे इव्हन गोव्याला सुद्धा मी येऊन गेलो असेल तर तेव्हा गोव्यामध्ये काय रस्ते होते, कोंड्यात आता मी गेलो तर मला कोंडा ओळखता येईल असं इतकं बदललंय. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी बदल घडत असतात, रस्ते बदलत असतात, नवीन नवीन हॉटेल्स होत असतात, ठिकाणं बदलत असतात. त्यामुळे मी जेव्हा कधी गेलो होतो त्याच्यानंतर समजा बराच काळ गेलो नसेल, तिकडे जर बदल झाले असतील तर हे नोट करणं आवश्यक असतं. त्याच्याकरता माझी माणसं जातात, ती टीम जाऊन परत ते सगळं बदल सगळे झालेले सांगून सांगतात आणि मग त्याच्यावर स्क्रिप्टिंग होतं. आणि मग जेव्हा मी अँकरिंग करतो तर मला स्वतःला अँकरिंग करताना स्क्रिप्टची गरजच पडत नाही, कारण मला सगळं जवळजवळ महाराष्ट्र पण त्याच्यात ज्या काही ॲडिशन्स असतात मी तेव्हा घेतो. आपण टीम असते त्याच्यात कोण कोण असतं, म्हणजे किती लोक? अँकर आता एक नेक्स्ट जे डिस्कवर महाराष्ट्र सुरू झालं ते माझं स्वतःचं प्रोडक्शन होतं, मीच प्रोड्युसर होतो त्याचं. मी अँकर, नंतर माझा डायरेक्टर, असिस्टंट डायरेक्टर, एक रेकॉर्डिस्ट, कॅमेरामन आणि 2-3 स्पॉट बॉयज, असं सगळे म्हणजे 10 जणांचा क्रू जातो. मी तुमच्या भटकंती सिरियलमध्ये बघितलंय की तुम्ही खूपशा ठिकाणी एक मोटरबाईक वापरली आहे. ती तुम्ही मोटरबाईक फक्त त्याला काय म्हणतात की टू ब्रिंग मोर ऑथेंटिसिटी, रगेडनेस ऑफ द टेरेन असं दाखवायला तुम्ही वापरली आहे का? नाही, हा गैरसमज आहे. ऍक्च्युली काय झालं की मला तुम्हाला गंमत सांगायची वाटते की मला एका लेण्याद्रीच्या जवळ मी गेलो होतो आणि तिकडे मी मोटरसायकलवर जाताना अचानक ऍक्च्युली शॉट चालू होता आणि कॅमेरा बराच दूर होता, त्यामुळे लोकांना माहिती नव्हती की आता शॉट चालू आहे. 2 माणसं आली आणि त्यांनी मला थांबवलं चक्क वाटेत, माझा शॉट आहे, म्हणजे मला रस्ता जोडला आणि थांबलं. काय साहेब तुम्ही इतकी वर्ष फिल्म्स करता, एवढ्या मोठ्या मोठ्या फिल्म्स तुम्ही केल्या, साहेब एक गाडी नाही तुमच्याकडे बाईकवर फिरता? म्हटलं काय, मला काय बोलणं सुधारणा. मला बेसिकली लोकांचा एक असं गैरसमज होतं की तुम्ही जे दिसता तसे असतात, तसं नसतं. काय असतं, ही जी आमचं डिस्कवर महाराष्ट्र हे सिरियल आहे त्याचं नाव डिस्कवर महाराष्ट्र ठेवण्याचं कारण की बजाज डिस्कवरने त्याला स्पॉन्सर केलं, त्यामुळे आम्हाला ती बजाजची बाईक बळजबरीने माझ्या गळ्यात पडली आणि मला फारशी इच्छा नसताना पण मी माझ्या गाड्यात, आता मी समजा पजेरो वापरतो, पजेरो घेऊन मी डोंगराच्या खालपर्यंत जायचं, मग ती बाईक कोणतरी घेऊन येणार, मग त्या बाईकवर मी बसणार, मग ती बाईक जिथपर्यंत जाऊ शकते तिथपर्यंत जाणार, मग काय डोंगरच असतात तिकडे बाईक जात नाही. मग ते फक्त तेवढा काळ बाईक दाखवणे याकरता ती बाईक डिस्कवर महाराष्ट्राच्या याच्यामध्ये यायची आणि त्यामुळे ते डिस्कवर नाव द्या. म्हणजे तुम्ही सह्याद्री जवळजवळ सगळे जिल्हे बघितले, म्हणजे फोर्ट्स बघितले. Which one of this you feel was most well maintained from the touristic point of view and also from the historical point of view, which was different from the rest? There are two questions. Which was very well maintained and historically एक कुठेतरी स्ट्रॅटेजिक लोकेशन असतं तिथे, याच्यातला कुठला वेगळा आहे? माझा आवडता किल्ला जो आहे, मला तुम्ही आवडता जर माझं म्हटलं तर हरिश्चंद्रगड आहे. तिकडे काहीच नाही किल्ला म्हणून, पण तो एक टुरिझम स्पॉट म्हणून माझा भयंकर आवडता. म्हणजे पुस्तकं बघायला तुम्हाला कळेल की त्याच्यामध्ये फार आहे बघण्यासारखं. किल्ला म्हणून म्हणाल तर मला वाटतं सगळ्यात वेल मेंटेन्ड आणि सगळ्या दृष्टीने अजून नीट आहे असा एक रायगड सोडला तर. रायगड तर सगळ्यांनाच माहिती नाही, मलाही आवडतो, सगळ्यांनाच आवडतो, पण विजयदुर्ग माझा आवडता किल्ला आहे. कारण विजयदुर्गला जर तुम्ही गेलात तर अजूनही सगळ्या तटाच्या भिंती मजबूत आहेत, बलाढ्य अशा बुलंद त्याच्या बांधणी आहे, चिरेबंदी बांधणी आहे. आणि विजयदुर्गला एक फार गमतीदार गोष्ट आहे, तुम्हाला मुद्दाम सांगू इच्छितो. तुम्ही माझे एपिसोड बघितलेत का मला माहित नाही त्या विजयदुर्ग सिंधुदुर्गचे, पण विजयदुर्गच्या बाबतीत एक अशी गोष्ट आहे की विजयदुर्ग
सगळ्या बाजूने समुद्राने सराउंडेड म्हणजे वेढलेला आहे. एकाच बाजूने तो जमिनीला लागलेला आहे. तर त्या बाजूला जी समुद्राची बाजू आहे तिथून जुन्या जमान्यामध्ये परदेशी गलबत हल्ला करायचे, डच, इंग्रज, फ्रेंच. आणि त्यांनी इतिहासात नमूद करून ठेवलेले आपल्या आपल्या राष्ट्रानं लिहिलेलं आहे की आम्ही आमची शिप्स पाठवतो, म्हणजे आमची गलबत पाठवतो आणि ते त्या किल्ल्याच्या जवळ जातात आणि फुटतात. का फुटतात, कशी फुटतात, काहीतरी बहुतेक भूतभीत आहे असं साधारण समज होतं की त्या किल्ल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. हे काय आहे ते दौडबंदात म्हणून मला बेसिकली माझा भटक्या म्हणण्यापेक्षा आय मोर इंटू एक्सप्लोरिंग. नवीन काहीतरी असलं, गोड काहीतरी तिकडे मी घुसतो. मग ते अध्यात्म असो, मग ते ज्योतिष असो किंवा काय असो, ते शोधणे हा मला त्याच्यात आनंद मिळतो. जसं मी ते शोधायचं असं ठरवलं. आणि गंमत म्हणजे मॅरिटाईमचे कमांडर गुपचूप म्हणून आहेत, त्यांनी मध्यंतरी स्कुबा डायव्हिंग करून एक शोध एवढा लावला होता की विजयदुर्गाच्या पुढे काही अंतरावर पाण्याच्या खाली 1 फूट खाली, वरून दिसत नाही, लांब त्याचं भिंत आहे, व्ही शेप मध्ये आहे ती भिंत आणि खूप मोठी भिंत आहे ती. आणि अशक्य गोष्ट आहे, म्हणजे खालून समुद्राच्या वरपर्यंत वरून दिसत नाही. आणि मग त्याच्यावर संशोधन करण्याचं निनाद बेडेकरांनी मी त्या एपिसोड करता मुद्दाम बोलवलं. त्यांनी याच्यावर लिहिलेलं आहे की जेव्हा त्याच्यावरती ते फंगस रेडिओ ऍक्टिव्ह आणि पृथक्करण करण्यात आलं तेव्हा असं जाणवलं की शिवकालामध्ये केलेली भिंत आहे, शिवाजी महाराजांच्या काळात. त्याचा अर्थ शिवाजी महाराजांनी बांधलेली भिंत असं त्यांनी त्याच्यावरून निष्कर्ष काढला. मी मुद्दाम त्याच्याकरता स्कुबा डायव्हिंगची टीम पाठवली, मी पण गेलो. सिंधुदुर्ग पण सगळं महाराष्ट्र पाण्याखालचं आम्ही दाखवलं. ते 2 एपिसोड इतके त्याला प्रचंड हे होती की आपला महाराष्ट्र पाण्याखाली एवढा सुंदर आहे. महाराष्ट्र गोवा काय म्हणा, बाजूबाजूला येतात तिकडून गोवा सुद्धा. तर तिथे पाण्याखालचं आपलं विश्व आणि ही विजयदुर्गाची भिंत मी दाखवली. पण असं एकाच ठिकाणी आढळलं, एका ठिकाणी आढळलं. आणि हे अतिशय ग्रेट बाब आहे की त्या काळामध्ये एकेका दगडाची साईज बघाल तर म्हणजे तानामध्ये असेल, एवढी मोठं दगड एकावर एक रचलेली अशी भिंत आहे. आणि ती त्या काळात अशी बांधायची की ती समुद्राच्या पाण्याच्या वर दिसत नाही. विशाळगड, पावनखिंड आणि पन्हाळा हे तिन्ही गड शिवकालातील तेजस्वी पर्व सांगणाऱ्या 3 महत्वाच्या जागा असं मानलं जातं का? आणि तुम्हाला तिथे गेल्यावर तसं काही वेगळं अनुभवलं का? हे बघा, कुठल्याही आता आमच्यासारखी माणसं कुठल्याही डोंगरावर जातात. काही डोंगरावर काहीच नसतं, एखाद दुसरं भिंत असते आणि 4-2 अशी चौथरे असतात. लोक म्हणतात तुम्ही का जाता तिकडे वर? आम्हाला तो दगड असतो तो एक सुद्धा तो शिवाजी महाराजांनी तिकडे बांधलाय किंवा त्याचा शिवाजी महाराजांचे पाय लागलेत हे पण आमच्याकरता मोठं असतं. त्यामुळे हे तर मोठे मोठे किल्ले तुम्ही सांगितले, पन्हाळा, विशाळगड. आणि सगळ्यांना तुम्हाला पण माहिती की त्याचं ऐतिहासिक महत्व काय होतं. पन्हाळ्यावर वेढ्यातनं सुटण्याकरता शिवाजी महाराज तिकडून निघाले, विशाळगडला पोहोचले, वाटेत पावनखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडेने त्यांना अडवलं. ही सगळी थरारक घटना म्हणजे सगळ्या म्हणजे शिवचरित्रातली फार थरारक आणि रोमहर्षक घटना आहे, ती सगळ्यांनाच माहिती आहे. आणि कुठल्याही जसं म्हटलं कुठल्याही साध्या किल्ल्यावर गेल्यावर पण अंगावर काटा येतो. तर जेव्हा पावनखिंडीत गेल्यावर आमचं काय होतं तुम्ही सांगू शकत नाही शब्दामध्ये. तुमची जी नवीन सिरियल जी चालू आहे वीर शिवाजी, याच्यात तुम्ही शहाजी राजांची भूमिका करत आहात, तेव्हा तुम्ही जी भटकंती केली आणि भटकंतीचा हा ऐतिहासिक अनुभव ह्याचा तुमच्या भूमिकेवर काही परिणाम झालाय का? नक्कीच. एक शिवचरित्राचा अभ्यासक, शिवचरित्राने भरलेला माणूस आणि जे त्यांचेच किल्ले जर माणूस दाखवतो त्याला त्या शिवाजी महाराजांच्या चरित्रातला एक मोठा रोल शहाजी महाराजांचा करायचं म्हणजे एक त्या दृष्टीने एक मोठी पर्वणीच. आणि मला तो रोल मिळाल्यावरच आनंद झाला होता की एवढा पॉवरफुल रोल आपल्याला करायला. आणि तसं म्हटलं शिवाजी महाराजांबद्दल खूप लिहिलं गेलं, शहाजी महाराजांबद्दल तेवढं लोकांना माहिती नाही. पण शहाजी महाराजांनी ते स्वराज्याचं जे ठिणगी होती ती शिवाजी महाराजांच्या मनात पेटवली. आणि जिजाबाईकडून ते त्यांचं जे स्वराज्याचं स्वप्न होतं ते शिवाजी महाराजांच्या मनावर उतरवलं. आणि पुढे मग सगळा जो इतिहास आहे तो एवढा मोठं जे कॅरेक्टर आहे ते, आणि या सिरियलमध्ये त्या कॅरेक्टरला प्रचंड प्रतिसाद मिळतो ऑल ओव्हर इंडिया. म्हणजे तुम्हाला वाटतं की त्याच्यावर म्हणजे यू आर एबल टू पोर्ट्रे इट बेटर? इट सीम्स बिकॉज देयर इज अ गुड रिस्पॉन्स फ्रॉम ऑडियन्स.